नमस्कार मित्रांनो, ह्या सेशनमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही समजलात असाल की आजचा आपला टॉपिक काय आहे. पुढे जायच्या अगोदर एक छोटी रीडिंग टेस्ट करूया. स्क्रीनवर दिलेल्या शब्दांना वाचा. आणि आता या वाक्यांना. आता थोडी स्पीड वाढवा. तुम्ही अजून पण वाचत आहात का? तुम्ही किती स्पीडने वाचू शकता? गेल्या वर्षी एका स्पीड रीडरने ॲनी जोसनने हॅरी पॉटरची बुक जी 784 पेजेसची आहे ती केवळ 48 मिनिटांमध्ये वाचली होती. हे आश्चर्यकारक नाही का? काही लोकांना पुस्तकं वाचायला इतके आवडते की ते एकामागोमाग पुस्तकं वाचतच राहतात. बिल गेट्स एका वर्षात 50 पुस्तके वाचतो. आज आपण ह्या सेशनमध्ये रीडिंग स्किल इम्प्रूव्ह कसे करायचे ते बघूया. मित्रांनो, आमचे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरचे कंटेंट परचेस करू शकता तुम्ही. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या सेशनला. स्क्रीनवर दिलेल्या ह्या वाक्यांना वाचा. तुम्ही यांना वर्ड टू वर्ड वाचून कम्प्लीट केले? हां, इथे आपण चुकीचे करत आहोत. स्टेटमेंटला वर्ड टू वर्ड नाही तर त्यांना ग्रुप ऑफ वर्डसोबत वाचा. जसे की बायोडायव्हर्सिटी और अ बायोलॉजिकल डायव्हर्सिटी इज अ टर्म दॅट डिस्क्राईब द व्हरायटी ऑफ लिव्हिंग बिंग्स ऑन अर्थ. इन शॉर्ट, इट इज अ डिस्क्राईब ॲज द डिग्री ऑफ व्हेरिएशन ऑफ लाईफ. पुढची लाईन सांगत आहे, इट इनकॉम्पसेस द फॉलोविंग थिंग्स. तर ह्याच्यावर एक नजर टाकून पुढे जा. नेक्स्ट आहे डिस्टन्स. तुम्ही पुस्तकाला किती लांब किंवा किती जवळ पकडत आहात? पुस्तकाला एकदम जवळ नका पकडू, त्यामुळे तुमच्या डोळ्यांमध्ये प्रेम वाढेल. आणि इतक्या लांब पण नका पकडू की लिहिलेले शब्द दिसणार नाही. तुम्ही पुस्तकाला तुमच्या डोळ्यासमोर असे पकडा की जसे तुम्ही टीव्ही किंवा कम्प्युटर स्क्रीनला ठेवता. हे केल्यामुळे तुम्ही तुमची गौण दृष्टी म्हणजेच पॅरिफेरल वर्जन वाढवत आहात. आपल्याला एका वर्डवर फोकस न करता पूर्ण लाईनवर करायचे आहे. चला ह्यावर एक ॲक्टिव्हिटी करूया. या लाल बिंदूवर चिंतन करून लक्ष केंद्रित करून पहा. मित्रांनो, कधी तुमच्यासोबत असे झाले आहे का की तुम्ही कोणत्याही लाईनला पूर्ण वाचून झाल्यानंतर पुढच्या लाईनवर न जाता परत तीच लाईन वाचली आहे? हे का झाले? कारण तुमचं पूर्ण लक्ष वाचण्यात नाही आहे. नाहीतर तुम्ही जेवढे पण वाचले ते तुम्हाला समजले नाही. ह्याचा उपाय हा आहे की वाचतेवेळी तुम्ही पेन्सिल, पेन किंवा तुमच्या बोटाचा तुम्ही एक पॉइंटेडसारखे यूज करा. आणि हळूहळू तुम्ही पॉइंटरचा स्पीड वाढवा, जेणेकरून तुमच्या वाचनाचा स्पीडसुद्धा वाढेल. चला ह्याच गोष्टीवर काही ॲक्टिव्हिटी करूया. स्क्रीनवर दिलेल्या पॉइंटला फॉलो करा. मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा की फक्त स्पीड वाढवले आणि गोष्टी संपवणे हेच इम्पॉर्टंट नाही आहे. तुम्ही जे वाचत आहात ते समजून घेणं पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. आणि जे अनइम्पॉर्टंट पोर्शन आहे त्यांना जरी तुम्ही स्पीडने वाचलात पण इम्पॉर्टंट पार्टला वाचतेवेळी आरामात वाचा. स्पेशली एक्झामच्या वेळी क्वेश्चनला काळजीपूर्वक वाचा. वाचलेल्या गोष्टींना लक्षात ठेवणं पण तितकेच इम्पॉर्टंट आहे. काही वेळा लोक वाचतात आणि लगेच ते विसरून जातात की आपण काय वाचले आहे. ह्या परिस्थितीला आपण कसे अवॉइड करायचे? तुम्ही गोष्टींना हायलाईट किंवा अंडरलाईन करू शकता. आणि जे तुम्ही वाचत आहात त्याला व्हिज्युअलाइज पण करा. जसे आपल्या एक्झाम्पलमध्ये बायोलॉजिकल डायव्हर्सिटी इनकॉम्पसेस मायक्रो ऑर्गॅनिझम, प्लांट्स, ॲनिमल्स इत्यादी, ह्या सगळ्या गोष्टींचा तुमच्या मनात एक इमेज बनवा. आणखी एक गोष्ट,
कोणत्या पण पुस्तकाला वाचतेवेळी त्यांचं शीर्षक आणि परिचय म्हणजेच इंट्रोडक्शन नक्कीच वाचा, कारण तेच सांगतात की पुस्तकाच्या आतमध्ये काय आहे। वाचतेवेळी त्या पुस्तकाच्या संबंधित सर्व प्रश्नांना विचारा आणि हे बघा की शेवटी तुम्ही त्या प्रश्नांचं उत्तर देऊ शकता की नाही। आपण स्वतःला एक क्वालिटी रीडर कधी बोलू शकतो, जेव्हा आपण स्पीड आणि अटेंशन दोघांना बॅलन्स करत आहोत आणि सोबत वाचलेल्या गोष्टींना लक्षात पण ठेवत आहोत। आपल्याला या तिन्ही गोष्टींवर लक्ष द्यायला हवे स्वतःला एक चांगला रीडर बनवण्यासाठी, आणि ही गोष्ट एक किंवा दोन दिवसात अचीव नाही होऊ शकत। आपल्याला रीडिंग प्रॅक्टिस करावी लागेल, ती पण डेली। आपले डोळे आणि मेंदू या दोघांनाही ट्रेन करायला हवे। मित्रांनो, हे पण लक्षात ठेवा की एकाच शैलीच्या पुस्तकांना एकाच स्पीड आणि एकाच वेळेत वाचून संपवू नाही शकत, कारण प्रत्येक पुस्तक स्वतःमध्ये वेगळे असते, त्यांना समजून घेण्याचा वेळ पण वेगळा असू शकतो। मित्रांनो, तुम्ही विचार करता की रीडिंग क्वालिटी आणि स्पीड वाढवून काय फायदा आहे? हे फक्त काही वेळ वाचवेल? नाही, त्याचे बरेच फायदे आहेत। जसे की तुमची ग्रास्पिंग पॉवर वाढते, आपल्याला गोष्टी लवकर समजण्यास सोपे जाते इत्यादी। तर मित्रांनो, आम्ही आशा करतो की तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल। अशाच अजून पण व्हिडिओसाठी आमच्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका। थँक्यू।